हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार आपल्या या चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण कांदा व चिंच टाकून बनवलेली चटणीची रेसिपी पाहणार आहोत। ही चटणी पराठे, थालीपीठ व धपाट्यांसोबत खूपच छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये ही कांद्यापासून बनवलेली असल्यामुळे थंड पण राहते। चला तर पाहू त्याची कृती। यासाठी लागणारे साहित्य आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत मी आणि हे सर्व दोन्ही कांदे चिरून याच्या फोडी करून घेतलेले आहेत। 2 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा चिंच भिजू घालायची आहे। मी ही 1 चमचा चिंच इथे भिजू घालून ठेवलेली आहे। यासोबतच लागणारे साहित्य आहे गूळ आवश्यकतेनुसार, जिरे, थोडीशी कोथिंबीर, तिखट आणि मीठ। चला तर याचं प्रमाण पाहूया। एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये चिरून घेतलेले 2 कांदे टाकलेले आहे। यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी जी कोथिंबीर घेतली ती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। कोथिंबीरचं प्रमाण आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे। यासोबतच अर्धा चमचे जिरे, 1 चमचा लाल तिखट सुद्धा आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे। मिठाचं प्रमाण आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। 1 चमचा गूळ, चिंच 1 चमचा घेतलेली असल्यामुळे गूळसुद्धा तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। हे आता मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे। याच्या अगोदर आपण जी चिंच भिजू घातली याचा कोळ ते नंतर टाकायचा आहे। मिक्सरमधून हे मिश्रण फिरवलं आणि 1 चमचा चिंच मी भिजू घालून घेतलेली आहे। कांद्याचं प्रमाण जर वाढवलं तर चिंच आणि गुळाचं प्रमाण पण वाढवायचं। चिंचेचा कोळ इथे टाकलेला आहे आणि अजून एकदा मिश्रण फिरवून घेतलेलं आहे। कांदा आणि चिंच हे दोन्ही पण मिक्सरमधून बारीक फिरून घेतलेलं आहे आपण। आता याला एका वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊया आणि यावरून तेलाची फोडणी द्यायची आहे। त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची आहे। कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे। तेल गरम होऊ देऊया। तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि मोहरी दोन्ही तडतडली। आता गॅस बंद करून घेऊ आणि ही तेलाची फोडणी चटणीवर टाकून घेऊया। तुम्ही पाहू शकता इथे तडका मोहरी आणि जिरेचा टाकून घेतलेला आहे। आता हे सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे। अशा प्रकारे कांदा व चिंचेची चटणी तयार आहे। ही चटणी अगदी लवकर बनते, खूप वेळ लागत नाही आणि याची चव पण अप्रतिम लागते। ही चटणी धपाटे, पराठे किंवा रोजच्या जेवणामध्ये सुद्धा आपण वापरू शकतो। माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी थालीपीठचा व्हिडिओ दाखवलेला आहे। त्या थालीपीठच्या व्हिडिओमध्ये हे कांद्याची चटणी दाखवलेली आहे। थालीपीठ सोबत सुद्धा ही कांद्याची चटणी खूपच छान लागते। तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा। ही पण रेसिपी माझ्या मम्मीने मला दाखवलेली आहे आणि ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। उन्हाळ्यामध्ये तर ही खूप थंड असते चटणी, त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा ही नेहमी बनवू शकतो। असं पण रोजच्या जेवणात सुद्धा वापरू शकतो। थालीपीठ सोबत ही चटणी सर्व करून दाखवलेली आहे। चला तर तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना पण नक्की शेअर करा। थँक्यू।